बारामतीमध्ये पवार कुटुंबीय एकाच मंचावर येणार आहेत। शरद पवार, प्रतिभा पवार, सुनेत्रा पवार एकत्र एका मंचावर येणार आहेत। विद्या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमामध्ये हे सगळे जण एकत्र दिसतील। शरद पवार, प्रतिभा पवार आणि सुनेत्रा पवार हे एकत्र बारामतीमध्ये एका कार्यक्रमानिमित्त एकत्र येणार आहेत। बारामतीमध्ये आज विद्या प्रतिष्ठान या शैक्षणिक संकुलामध्ये संस्थेच्या 53व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 53व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, प्रतिभा पवार आणि युगेंद्र पवार हे एकाच व्यासपीठावर आलेले आहेत। यावेळी शरद पवार यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला। राज पवार कुटुंब पुन्हा एकदा एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं। शरद पवार, प्रतिभा पवार आणि सुनेत्रा पवार सोबतच युगेंद्र पवार हे या कार्यक्रमानिमित्त एकाच मंचावर आलेले होते।